बघा हे असं त्याचं चालू असतं. शेरू म्हणजे आपण भाकरीसोबत पण खाऊ शकतो आणि भातावर पण खाऊ शकतो. ही मोठी गोष्ट आहे. चुलीवरती पटकन जमत नाही कोणाला. चांगलं केलंय बघ, शेकलत पण चांगलं आहे बघा. हे असं नेहमी असतं संध्याकाळच्या वेळेस. कुठल्या साईडला आहे हा बघा, हा बघा बघा त्या वाळूमध्ये शेरू. हां तुम्हाला बघा मगाची नाही, मला वाटतं मी म्हणाले होते 4-5 दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये. हे बघा हे असं त्याचं चालू असतं. शेरू ते कुणालच्या बाबांना मी आज किती दिवस झाले सांगते की ती वाळू आपण नीट करूया, पण ते पण ऐकत नाही माझं. काय झालं बाळा इकडे? चल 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 चला घरात, चला घरात, चला घरात. शी बाबा पूर्ण बघा वाळूमध्ये, सगळ्या वाळूमध्ये गेलेलं आहे. चला घरात, चल चल. मला वाटतं ती वाळू थंड लागते वाटतं म्हणून. चला घरात, असं नाही करायचं बेटा. चल हां तेव्हा तो थंडासाठी बसतो बघा. आता ऊन आलंय ना. किती दिवस झाले तुम्हाला दाखवायचं होतं पण राहत होतं माझं. आज बघा कॅप्चर केलेलं आहे. चला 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 घरात चला. चला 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 चल चल चल. माझ्या आबूला खाऊ देते चल. आता त्याला मी दम दिला ना तो सरळ उठून बाहेर जायला म्हणून आता गोड गोड बोलून त्याला मी घरी घेऊन जाते. तो बघा आला, तो बघा गेला बघा. त्याला बोलली ना खाऊ देते, तसा उठून आला. कुठे गेला? गेला घरात ना. मग कुठे आहे? हा बघा. शेरू पाणी पी, पाणी पी. जमतात भाकऱ्या? मला म्हणते मामी मी भाकऱ्या करून देतात चुलीवरती. तिला म्हटलं तुला जमेल काय, तर हा बोलते. म्हटलं बघूया. बघा करा मग नंतर आम्ही दाखवते. ठेवणार कशामध्ये झाल्यावरती? तर मी एक डिश पाठवते. तर आज मी तुमच्याशी शेअर करते बुधवारची दुपार, म्हणजे सकाळी 10:30च्या नंतरचं रुटीन जे होतं ना माझं, ते मी तुमच्याशी शेअर करते. तर इथे आमची चर्चा चालू होती घराला जे पुट्टी काम बघा चालू आहे त्याबद्दल. तर थोडंसं फक्त काम बाकी आहे आपल्या मागच्या पडवीमध्ये. आणि आता दिवाळीची बघा साफसफाई पण करायची. दिवस आता जवळजवळ येत आलेत दिवाळीचे. तर कसं सगळं मॅनेज करायचं ह्याबद्दलच आमची चर्चा चालू होती. म्हणजे आता कसं म्हणजे पुट्टीचं काम झालेलं आहे. आता घरातलं काही एवढं नाही आहे, पण किचन आवरायचं बाकी आहे माझं. म्हणजे भांडी वगैरे घासायची, फ्रीज साफ करायचा. ते म्हटलं काय 2 दिवसामध्ये होऊन जाईल, पण कलरचं मेन काम आहे. तर तेच आमचं इथं बोलणं चालू होतं. तर बोलता बोलता माझं जेवण करायचं पण चालू होतं. कुणाला जेव्हा मला मदत पण करवते जेवण करताना. आणि आज वार बुधवार म्हणजे 1 तारीख. त्याच्यामुळे नॉनव्हेज जेवण आज बनवणार होते. तर काय बनवणार आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. झटपट एक रेसिपी. तर आज व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही पण रेसिपी करायच्या होत्या. म्हणजे मटकीची भाजी आणि नॉनव्हेजमध्ये सुकी मच्छी बघा असते, बगी म्हणजेच काही जण त्याला बळी पण म्हणतात. तर ती कुणालच्या बाबांना ही सुकी मच्छी ना आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मग मटकी होती भिजवलेली आदल्या दिवशी. ती म्हटलं सुकी भाजी करणार होती. आणि पटापट मी ते जेवण करायला सुरुवात केली. अर्धं जेवण माझं करून झालं होतं, फक्त भाजी आणि बगीचं कालवण जे असतं ना ते करायचं बाकी होतं. तर सगळ्यात आधी मी मटकीची भाजी ते फोडणी करून घेतली. म्हणजे कांदा टोमॅटो टाकून बघा सुकी करतात ना, ती भाजी इथे मी केली होती. आणि किचनमध्ये थोडंसं आपलं पुट्टीचं काम बाकी होतं. म्हणजे आपली लादी बघा किचनमध्ये टाकलं आणि त्याच्या खालची बाजू फक्त बाकी होती, ती राहून गेली होती. आणि छोटं मोठं बघा राहतं काम करता करता, त्याच्यामुळे तेच आज ना चालू होतं काम करायचं. तर सगळ्यात आधी मी रेसिपी तुमचे शेअर करते. म्हणजे मला वाटतं सुकी मच्छी ज्यांना आवडत असेल ना त्यांना ही रेसिपी नक्की आवडेल करायला पण आणि म्हणजे खायला पण. तर इथे मी फोडणीसाठी घेतलेला आहे कांदा, कढीपत्ता आणि हे उसरी म्हणजे सुकवलेला आंबा किंवा कैरी बघा असतं ना ते. तर मच्छी जी होती ना सुकी ती मी एक 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि त्यात 2 बटाटे पण टाकले होते. कढईमध्ये तेल घेतलं, त्यात कांदा टाकला फोडणीला, कढीपत्ता टाकला आणि मग आपल्या आवडीप्रमाणे म्हणजे चवीप्रमाणे तिखट टाकलं. तर तिखट थोडंसं जास्त, कारण नॉनव्हेज म्हटल्यावरती बघा तिखट असेल तर खायला जरा बरं वाटतं. तेलामध्ये जरा परतून घ्यायचं म्हणजे छान असा रंग घेतो. नंतर हे टाकलं वाटप, म्हणजे कांदा खोबरं असतं ना त्याचं वाटप मी करून ठेवते फ्रीजमध्ये, आयत्या वेळेस ते बरं पडतं. ते टाकलं, जरा परतून घेतलं आणि नंतरला ती भिजवलेली जी मच्छी होती ना ती 2-3 पाण्यातून धुवून घेतली, ती टाकली.
नंतर उसरी म्हणजेच कैरी सुकवलेली ती टाकली, व्यवस्थित जरा परतून घेतली. नंतर हळद टाकलं, मीठ टाकलं आणि आपल्या गरजेनुसार पाणी टाकायचं आणि एक 10 ते 7 मिनटं झाकण लावून ना शिजवत ठेवायचं. म्हणजे भाताबरोबर पण आणि भाकरी किंवा चपातीबरोबर आपण खाऊ शकतो अशा पद्धतीने त्यात रसा ठेवायचा. खूप टेस्टी लागते ही मच्छी. तुम्ही जर का खात असाल सुकी मच्छी, जर तुम्हाला माहिती असेल ही रेसिपी, नक्की करून बघा. आणि मच्छी फोडणीला टाकली, दुसरीकडे भाजी पण बघितली मी शिजली का. तर मटकीची भाजी इथे आपली रेडी झाली होती. रशेवाली नाही, पण इथं सुकी बघा करतो ना भाजी, खूप टेस्टी बनते. मोड आलेली असेल ना मटकी, म्हणजे कोणतं पण कडधान्य तर छान बनते अशी भाजी. तर किचनमधलं आवरून झालं जेवणाचं काम आणि नंतरला कुणालचं पण इथे काम करून झालं होतं. म्हणजे खूप कचरा असा पडला होता किचनमध्ये. शेरू पण वाळूमध्ये बघा लोळून आला होता ना, तर ते पण झाडायचं होतं. म्हणजे अगोदर मी एकदा झाडू काढून घेतली होती त्यावेळेस, शेरू जेव्हा आतमध्ये आला ना तेव्हा, आणि पुन्हा जेव्हा कुणालने काम केलं तेव्हा पुन्हा झाडू काढायला घेतली. म्हणजे दिवसातून आता हल्ली की नाही 3 ते 4 वेळा झाडू निघतेच आणि लादीसुद्धा 2-3 वेळा पुसली जाते. अगोदर पण पुसली जायची, आता जास्त. आणि हा बघा, हा जो वाळूमध्ये लोळून आलेला शेरू हा इथे येऊन चिपकलेला आहे कधीपासनं. आता कशी गरमी होते ना त्याच्यामुळे इथे बसतात, म्हणजे जरा थंडावा असतो. नाहीतर तिथे बाहेरच्या पडवीमध्ये, पण तिथे आता जरा काम चालू आहे ना म्हणून इथे झोपला आहे तो. हेरा काय रे. आणि सगळीकडे वाळू वाळू काढून ठेवला आणि 2दा मी झाडू काढून झाली घरामध्ये. सगळीकडे वाळू वाळू. ते पाणी पियाचं हे बघ, तोंडाला पण लागलं. ही बघ, ही बघा वाळू पडली ही बघा. तर नाही आंघोळ घालायला पाहिजे आता. चला. हां, कोण लपला होता वाळूमध्ये मगाशी? खेळत कोण होता? तिची खायची नाही, वाळू नाही खायची. ची छान आहे पोरं येते माझ्या. चला जेवायचं आता, आता जेवायला देते. चला जेवायचं ना. हां चला जेवायचं. मच्छीचा वास येतो ना हाताला, आता बनवली ना. बघा कसा वास करतोय लबाड. चला चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. मग झालं आहे किचनचं काम झालेलं आहे, म्हणजे जेवण करून झालेलं आहे, जेवायचं बाकी आहे. बाहेरनं अजून आपलं काम चालू आहे. वेगळं असं काही नाही, तेच आहे, कलरचं काम चालू आहे. पण आज शेवटचा दिवस आहे, आज सगळं होऊन जाईल कंप्लीट. आता हे जे दिवाळी ना मागचं हे बघा, हे बाकी आहे. ह्यानं डायरेक्ट आम्ही तो रंग येतो ना चिऱ्यांचा तो लावणार होतो. आता बघूया पुट्टी ह्याच्यावर बसते की नाही. बसेल पुट्टी, पण मला वाटतं भरपूर लागेल. बघू आता ते कुणालचे काका काय बोलतात ते. जर का ते म्हणाले की नाही वेळ जाईल किंवा भरपूर लागेल, मग हे कॅन्सल करून टाकणार, ह्याला डायरेक्ट मग कलर करून टाकणार. म्हणजेच तो लाल रंग बघा येतो ना चिऱ्यांचा, तो लावायचा विचार आहे. आता बघूया कुणालचे बाबा काय बोलतील तशा पद्धतीने. तिकडे बघा चालू आहे थोडंसं काम. दिसतं का दोघं? नाही, ऊन भरपूर आहे. कपड्याच्या घड्या करायच्यात. हे कालचे कपडे आहेत. काल जरा उशीर झाला होता ना धुवायला, त्याच्यामुळे ते थोडे ओले होते. आता एक ऊन लागलं ना का मग ते काढून आहे ना घड्या करून ठेवते मग. आणि मग काय बाकीचं छोटं मोठं तेच आपलं घरचं. गार्डनचं पण थोडंसं काम करायचं, पण ते संध्याकाळच्या वेळेस करणार आहे. सकाळी करून झालं आहे थोडंसं, आता संध्याकाळी. म्हणजे पुढचं जे आपलं अंगण, मागचं अंगण, पुढचं नाही मागच्या अंगणात जे आहे ना ते थोडंसं साफ करायचं बाकी आहे, तेवढं करून घेऊया. आणि भाजीपाला बघूया काय निघाला तर तो पण काढायचं आहे. हे बघा इथे पण टोपल्या भरून भाज्या ठेवलेल्या आहेत. ते आता हे जातील ना मुंबईला तेव्हा घेऊन जातील म्हणून ते काढून ठेवलेलं आहे. चला जेवायला वाटते सर्वांना. तर कालवण तुम्हाला दाखवत्या, काय सुगंध सुटला आहे घरभर. ज्यांना ज्यांना सुकी मच्छी आवडत असेल ना त्यांना माहिती असेल की ह्याला कालवणाचा सुगंध काय असतं ते. हे बघा, त्यात फक्त मगाशी ना थोडंसं मी गरम मसाला ॲड केला आहे. छान झाल्या, खूप मस्त सुगंध सुटला पुऱ्या घरभर. आणि रंग बघा ते छान आला आहे तो. बस इतकं पातळ ठेवणार म्हणजे आपण भाकरीसोबत पण खाऊ शकतो आणि भातावर पण खाऊ शकतो. आता मी गॅस आहे ना बंद करते. चला जेवूया. आज 2 घास जरा जास्त जाणार सर्वांचे. वागेला दे दादा, वागेला खाऊ दे. वागेला दे. शिराला नको दे.
या बाहेर या. चला जेवायला, चला जेवायला या. चला चला मला पाडू नका बाजूला, तर सगळं जेवण खाली जाईल. कॅमेरा चालू केला की आमच्याकडे घाबरतात. पाय मधात दुखतोय. अन्ना दे दे चमचा देतो. दे श्रद्धा. हे बघा आपलं कालवण दाखव. गणपती आणलाय नाही. बगीचं कालवण आहे, बगीचं. मामा डोंट लाईक बगी. नाही कुणाला आवडतं ना. सचिन मामा खातो ना. काय माहिती तुम्हाला आवडतं ना. बघ्या आमच्याकडे बघ्या. कुठली पण चालते मला. मामा डोंट लाईक बगी. मच्छीचं हे मामा डोंट लाईक बगी. आम्ही पण सुकी मच्छी आम्ही आवडीने खातो, आम्हाला आवडतं. चला वाढूया सगळ्यांना. ते सलाड द्यायचं. आमच्या ताईने केलेल्या भाकऱ्या. श्रद्धा खोल गा. श्रद्धाने केलेल्या भाकऱ्या बघा चुलीवरती. करपलेत बिचाऱ्या. नाही पण चांगले आहेत, काय वाईट नाही बघ. भले वेळे वाकड्यात पण चांगलं नरम आहे बघा. हा हे बघ ऐकलं काय खाल्ल्यावर माहिती पडे म्हणजे चांगल्या आहेत त्या. चवीला काही वेगळा नाही पण नरम झालं. वेगळ्या म्हणजे नेक्स्ट पुढच्या टायमाला पण ती करू शकते. असं चांगलं केलं. अंडा दे. ही बघा हिने केलं नाही, तिला दाखव. मी दिसले चुलीवरती केलं नाही. नाही चुलीवरती केलं नाही, ही मोठी गोष्ट आहे. चुलीवरती पटकन जमत नाही कोणाला. चांगलं केलंय बघ. शेकलं पण चांगलं. हे बघा चांगलं केलं तर चांगलं. हे काय वाईट केलेत बरोबर शेकलं. मग चांगलं केलंय. हे तर अंड बनवलंय ना. आता घडी करून ठेवायची. हे असं जेवण. चला कालिया कशाला ओरड तुझ्या घरात. हे बघा चांगला गाढ झोपलेला. त्याला कसला आवाज आला तसा झोपेतून उठला आणि भुकायला लागला. सगळे झोपलेत आमच्याकडे. दुपारचा आराम चाललाय. ते बघा झोपलेत. कुणालचे काका पण आणि बाकीचे घरात सर्वजण झोपलेले आहेत. मी चालले माझं एडिटिंग करायला. हा पण गाढ झोपला होता. जरासा पण आवाज आला ना का त्याचं चालू होतं भुंकणं. तर माझी एडिटिंग करायची जागा मी थोडीशी चेंज केलेली आहे. आता हल्ली काय करते, गाडीमध्ये बसते, कारण भाग्या शेरू भुंकायचं चालू करतात त्याच्यामुळे. पाणी तर आपलं आहे आता. राहू दे. संध्याकाळची तयारी आंघोळीची. आणि तिकडे आपलं काम चालू आहे संध्याकाळचं. अजून कलरचं काम थोडंसं बाकी आहे, ते पण चालू आहे. ठेवून दे, मी आली. इथे मागच्या साईडला लागेल ना साफ करायला. किती काढले. रताळी काढायचं काम परत चालू आहे. परत निघाले इतके. खुरपा आणू. खुरपं म्हटलं आणू काय. हा म्हणून बोलवते खुरपा आणते. खुरप्याने किती खड्डा खोदणार तू. थोडा खोदून होणार आहे का. बघा आंघोळ्या आता करून झाल्या आहेत. आणि ह्यांची मस्ती बघा काय चालू आहे ती. शेरू मार हवा. त्याचा काठी घेऊन ये बाहेर ना. काठी घेऊन ये. हे असं नेहमी असतं संध्याकाळच्या वेळेस. कसला खेळ बघा. ते जरा दम दे त्यांना दोघांना. बसा खाली बसा. वाग्या खाली बस. वाग्या दम दे दोघांना दम दे. किती बघा मस्ती. आगाव आहेत आगाव दोघं पण. बघा कशा उलटे सुलटे होत आहेत. शेर उभाच झाला. वाग्या सोड चला. बस हा असा त्यांचा खेळ. दमले दोघं जण खेळून आता थोडासा खाऊ खायचा संध्याकाळचा. आणि आता मी घेते रात्रीचं जेवण करायला. असा आजचा आमचा बिझी दिवस गेलेला आहे. तर व्हिडिओ आजचा आता मी इथेच संपवते. आणि एक तुम्ही नोटीस करा, म्हणजे बघा आता रात्रीची वेळ आहे पण किती उजेड वाटतं ना. ह्या कलरमुळे मी सफेद रंग जो मारला ना त्याच्यामुळे असा भरपूर असा प्रकाश पडते रात्रीच्या वेळेस.
व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असा तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.